आपण ठरल्याप्रमाणे आपल्या स्पॉटला आलो आहे आणि आपण आता हे सगळं सामान घेऊन वर थोडंफार ट्रेकिंग करायचं आहे. सगळे मित्रसुद्धा आल्यात आणि ट्रेकिंग करून आपण वर जाऊन जेवण बनवायचं आहे आणि जेवण बनवून खायचं आहे. तर चला बघूया, वर जाऊया. वर अशा पद्धतीचा डोंगर आहे, हा आपल्याला चढून वर जायचा आहे. एकदा तुम्हाला पूर्ण स्पॉट दाखवतो, ॲक्च्युली स्पॉट काय आहे. चला बघूया. तर मित्रांनो, स्पॉट कसा वाटला कमेंट करून सांगा. कागलचे असाल तर ह्याच्या आधी कधी हा स्पॉट बघितला असाल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि अर्थातच कागलचे असाल तर सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजेच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बऱ्यापैकी जेवण आवडत आले. चिकनची गिरवी झाल्या मस्तपैकी. आत्ताच ऋषिकेश साजनीकर आलेत, काही कारणास्तव वेळाने आलेत. झणझणीत रस्तासुद्धा आवरला, सुक्कंसुद्धा आवरलं. आता काही क्षणात जेवणाची तयारी करायला घ्यायची आहे. चला बघूया. आणि मित्रांनो, हा आपला आत्ता जेवणाचा मेनू तयार झाला आहे. हा झणझणीत राईस झालेला आहे, खुश्का राईस. हा पांढरा रस्सा झालेला आहे. त्याचबरोबर हे झणझणीत कोल्हापुरी सुक्कंसुद्धा झालेलं आहे. आणि हा अंडी खाणाऱ्यांसाठी 1-2 अंडीसुद्धा केलेले आहेत. आणि हा झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सासुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर कोल्ड्रिंक्ससुद्धा आहेत, कोल्ड्रिंक्स ते. ही मी व्हिडिओच्या नादात सगळी मित्र वेटिंग करत आहेत माझी. चला करूया. बाकीची काही मित्र जेवणाची ते तयारी करत आहेत, कांदा वगैरे चिरत आहेत. चला जेवून घेऊया, जेवून भेटू. जेवणाच्या पंक्ती वाढलेल्या आहेत, मित्र जेवत आहेत सगळी. ऋषिकेश, विराज, विठ्ठल, रितेश, धीरज आणि कार्तिक आणि मी जरा इकडं कडेलाच बसलोय सावली बघू. जस्ट जेवण वगैरे झालंय, चूल शांत केल्या. पर्यावरणासाठी महत्त्वाचं आहे चूल शांत करणं. आणि चाललोय आता खाली जायचं. स्वच्छता पण झाल्या बऱ्यापैकी, सगळी वेट करत आहेत. चला जाऊया, भांडी वगैरे सुद्धा धुवायचं. तर या पायऱ्या कशा, ही शंका तुम्हाला आली असेल तर फ्रंट साईडला ह्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्यांवरून खाली जाण्यास सोपा आणि साधा रस्ता आहे, त्यामुळे या पायऱ्यांवरून आम्ही खाली आलो आहे. व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगेन की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फर्स्ट ब्लॉग आहे, काय चूक झाली असेल तर ती सुद्धा सांगा. धन्यवाद.